Dear friends, next article is leaf. Plant body well differentiated असल्यामुळे photosynthesis च्या process साठी आणि transpiration च्या process साठी special तयार केलेला organ म्हणजे leaf. स्पेशल तयार केलेला ऑर्गन म्हणजे लीफ. इट इज लॅटरल फ्लॅट स्ट्रक्चर बॉर्न ऑन स्टेम. इट डेव्हलप्स ऍट नोड. प्रत्येक नोडला हे डेव्हलप होत असतात. अँड बियर्स बड इन दी एक्झिल. त्या एक्झिलला बड तयार होतात. जसं तुम्हाला दाखवतो मी इथं. हा इथं एक्झिल आहे बघा. इथं एक्झिल आहे आणि त्यामध्ये बड तयार होतो. लीव्स ओरिजिनेट फ्रॉम शूट अपायकल मेरिस्टेम अँड अरेंज्ड इन एक्रोपेटल मॅनर. म्हणजे ओल्डर टुवर्ड्स बेस, यंगर टुवर्ड्स अपेक्स, एक्रोपेटल मॅनर. दे आर इम्पॉर्टंट व्हिजिटेटिव ऑर्गन्स फॉर फोटोसिंथेसिस अँड ट्रान्सपिरेशन. आता या लीपचं स्ट्रक्चर जर आपण पाहिलं, पार्ट्स पाहिले, तर इथं आहे लीप बेस. त्यानंतर इथं हाय लीप बेस किंवा हायपोपोडियम, पिटिओल, मेसोपोडियम आणि हा आहे लॅमिना. लीप बेस हा पार्ट लीप बेसचा आहे आणि इथं पिटिओल. ज्या लीफना पिटिओल डेव्हलप होतो असतो त्यांना पिटिओलेट म्हणायचं आणि ज्या पानांना देठ नाही त्यांना ससाईल लीव्ज म्हणायचं. तर इकडं न्यूट्रियंटचा सप्लाय म्हणजे वॉटर मिनरलचा सप्लाय करण्याचं काम, कारण फूड तर हे स्वतः तयार करणार आहे. इथं काही ॲडिशनल स्ट्रक्चर्स असतात, स्टिप्युल्स. ज्यांच्यामध्ये स्टिप्युल्स असतात त्यांना स्टिप्युलेट म्हणायचं आणि ज्यांच्यामध्ये नसतो ते यक स्टिप्युलेट आहेत. आणि इथं ॲक्झिलच्या रिजनमध्ये ॲक्झिलरी बड तयार होतो. ॲक्झिलरी बड्स इथं तयार होतात. त्यानंतर याचा मुख्य पार्ट जो आहे तो लॅमिना आहे. याच्या मार्जिन्स वेगवेगळ्या आहेत, कुठं स्मूथ आहेत, कुठं सीरेट आहेत. आता जर आपण ऊस म्हणा, ज्वारी म्हणा, मका म्हणा यांच्या मार्जिन पाहिल्या तर एकदम कशा आहेत, ब्लेड सारख्या मार्जिन्स आहेत. जास्वंदीमध्ये आपल्याला अशा सीरेट मार्जिन्स दिसतात. मार्जिन्स प्रत्येकामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. आणि अपेक्स असा पॉइंटेड अपेक्स असतो, त्याला ॲक्यूट अपेक्स आपण म्हणतो. या लॅमिनामध्ये जनरली एकच मोठी वेन असते, तिला आपण म्हणतो मिडरिब. जर एकच मोठी वेन असेल तर मिडरिब जी आहे ती एकच मोठी असेल तर युनिकॉस्टेट. काही मध्ये तीन मोठ्या असतात पाइपलाइन, ट्रायकॉस्टेट. काही मध्ये भरपूर असतात मोठ्या मोठ्या वेन्स, मल्टीकॉस्टेट. आणि तिथून मग या लॅटरल ब्रांचेस
अराइज होतात. लॅटरल ब्रांचेस अराइज होतात आणि या लॅमिनामध्ये फोटोसिंथेटिक टिश्यू आहे. मेसोफिल टिश्यू यामध्ये आहे, फोटोसिंथेसिसची प्रोसेस इथं होणार. त्याचबरोबर स्टोमाटा सारखे ओपनिंग, आता अप्पर सरफेस लोअर सरफेस हे त्या कुठल्या सिच्युएशनमध्ये प्लांट राहतं त्यावर डिपेंडंट आहे, परंतु स्टोमाटा जे आहेत ते एक्सचेंज ऑफ गॅसेस आणि ट्रान्सपिरेशनसाठी आहेत. आणि मेसोफिल टिश्यू जो आहे तो कशासाठी आहे, फोटोसिंथेसिससाठी आहे. इथं सुद्धा पहा बेस आहे, पीटीओल आहे, ऍक्झिलरी बड आहे आणि हा लॅमिना आहे, लीप ब्लेड आहे. हा इथं एक मिडवेन आहे, लॅटरल व्हेन्स आहेत. आता लॅटरल व्हेन्स जर नेटवर्क तयार करत असतील तर त्याला आपण रेटिक्युलेट व्हेनेशन म्हणतो आणि डायकॉट मध्ये रेटिक्युलेट व्हेनेशन आहे. लॅटरल व्हेन्स जर पॅरलल असतील मिडवेनच्या तर त्याला पॅरलल व्हेनेशन म्हणायचं, ते मोनोकॉट मध्ये आहे. पहा याचे जे पार्ट आहेत ते पुन्हा आपण इथं सांगू. लीप बेस, त्यानंतर पीटीओल, इथं बड असतात, ऍक्झिलरी बड. त्यानंतर स्टिप्युल्स आहेत, जर स्टिप्युल असतील तर स्टिप्युलेट आणि नसतील तर एक्सटिप्युलेट. पीटीओल असेल तर पीटीओलेट आणि नसतील तर सिसाइल. आणि याच्यामध्ये हे लीप ब्लेड किंवा लॅमिना असतो. मिडव्हेन दिसते, मिडरिप दिसते, लॅटरल व्हेन्स दिसतात. लीप बेस, पीटीओल आणि लॅमिना किंवा लीप ब्लेड हे पार्ट आपण ऑलरेडी स्टडी केलेले आहेत. आता याच्यामध्ये वेने लीप बेस विथ दिस लीप इज अटॅच्ड टू द स्टेम, असा पार्ट की ज्याचा लीप बेसमुळं स्टेमला अटॅच झालेलं असतं ते लीफ. इट मे बियर टू लॅटरल लीफ लाईक स्ट्रक्चर्स कॉल्ड ॲज स्टिपल्स. काही मध्ये स्टिप्युल्स दिसतात, स्टिप्युल्स असतील इथं तर स्टिप्युलेट म्हणू. इन मोनोकॉट लीप बेस एक्सपांड इन टू सीथ कवरिंग द स्टेम पार्शियली ऑर होलली. जर मोनोकॉट असतील तर मोनोकॉटच्या स्टेम इथं समजा नोड आहे, त्या नोड पासून अराइज होणार लीप बेस आणि हा लीप बेस कंप्लीट इंटरनोड कव्हर करणार पार्शियली किंवा फुल्ली आणि पुढच्या नोडपासून याचं लीप ब्लेड किंवा लॅमिना बाहेर एक्सपांड होणार, त्याला आपण सीदिंग लीप बेस म्हणतो. त्याला आपण सीदिंग लीप बेस म्हणतो. सम लेग्युमिनस प्लांट लीप बेस मे बिकम सोलन. बघा सोलन झालेला आहे त्याला आपण म्हणतो पल्विनस. लेग्युमिनस प्लांट मध्ये पाहायला मिळतं असं. त्यानंतर पीटीओल, इथं आपण पीटीओल पाहिलेला आहेच. हा पीटीओल, इट हेल्प्स टू होल्ड द लीप ब्लेड टू लाईट. पर्टिक्युलर लोकेशनला लाईट मिळणे, त्या दिवसभरात त्या प्रत्येक लीफला लाईट मिळाली पाहिजे अशी त्यांची अरेंजमेंट असते. लॉन्ग थिन फ्लेक्झिबल पीटीओल अलाव द लीप ब्लेड टू फ्लुटर इन विंड, देअर बाय कूलिंग लीफ अँड ब्रिंगिंग द फ्रेश एअर टू लीप सरफेस. ठीक आहे.
वेनेशन आपण मगाशी चर्चेत घेतलेलं आहे. वेनेशन मिड रिब तर दिसतेच, इथं ही मिड रिब तर आहेच आहे, परंतु डायकॉट मध्ये लॅटरल वेन्स ज्या आहेत त्यांचं नेटवर्क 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 इथं तयार झालेलं असतं. आणि अशा प्रकारे नेटवर्क तयार होत असेल तर त्या वेनेशनला आपण म्हणतो रेटिक्युलेट. नेटवर्क तयार होतं. आणि मोनोकॉटमध्ये पाहिलं तर मोनोकॉटमध्ये ही आहे मिड रिब आणि बाकीच्या लॅटरल व्हेन्स यालाच अशा पॅरलल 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 आहेत. जर बाकीच्या व्हेन्स यालाच पॅरलल डेव्हलप होत असतील तर याला आपण म्हणतो पॅरलल व्हेनेशन. ज्वारी असेल, मका असेल, बाजरी असेल, ऊस असेल, त्यांच्यामध्ये पॅरलल व्हेनेशन आहे. पहा रेटिक्युलेट व्हेनेशन कसं दिसतं आणि केळीमध्ये पॅरलल व्हेनेशन कसं दिसतं. आता लीव्ज जे असतात जर त्यांचं ते एंटायर लीफ असेल, त्याचा लॅमिना ब्लेड एंटायर असेल, कंप्लीट असेल, तर त्याला आपण म्हणतो सिंपल लीफ. आणि जर त्याचा लॅमिना छोट्या छोट्या भागामध्ये डिवाइड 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 झाला असेल तर त्याला आपण म्हणतो कंपाउंड लीफ. पहा इथं जर पाहिलं तर लक्षात येईल आपल्या, हा ही जी ब्लेड आहे किंवा लॅमिना आहे तो कंप्लीट दिसतो आपल्याला, एंटायर आहे, त्याला आपण सिंपल लीफ म्हणतो. अँड इफ लॅमिना इज डिवायडेड इंटू मेनी स्मॉल पार्ट्स त्याला आपण पिन्ना म्हणतो, त्याला कंपाऊंड लीफ किंवा पिनेटली कंपाऊंड लीफ असं म्हणायचं. मग पिनेटली कंपाऊंड लीव्ज जर असतील, आता आंब्याचं पान सिंपल लीफ आहे, खायचं पान सिंपल लीफ आहे, वडाचं पान पिंपळाचं पान सिंपल लीव्ज आहेत, परंतु आपल्याकडं बाबळ सुबाबळ नाहीतर कुठलीही बाबळ कंपाऊंड लीव्ज आहेत, पिनेटली कंपाऊंड लीव्ज आहेत, नारळामध्ये कंपाऊंड लीव्ज आहेत. मग कंपाऊंड लीव्ज युनिपिनेटली कंपाऊंड असतील, बाय पिनेटली कंपाऊंड असतील, ट्राय पिनेटली कंपाऊंड असतील किंवा आणखी जास्त. या कंपाऊंड लीफ मध्ये इथं ऍक्सिस आणि त्याच्या दोन्ही साईडला लीफलेट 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 डेव्हलप झालेले असतात. तर सिंपल लीफ आणि कंपाऊंड लीफ आहेत. त्या कंपाऊंड लीफ मध्ये सुद्धा पिनेटली कंपाऊंड आणि पामेटली कंपाऊंड लीव्ज आहेत. पाम आपण पाम प्लांट पाहतो, हां, पामेटली कंपाऊंड, हां, जसं इथं जर पाहिलं आपण हे आहे सिंपल लीफ, कंप्लीट लॅमिना दिसतो. आणि जर याच्यामध्ये लॅमिना असा लीफलेट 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 पिन्ना मध्ये डिवाइड झाला असेल तर ते पिनेटली कंपाऊंड म्हणायचं. सो इट मे बी युनिपिनेटली, बाय पिनेटली, ट्राय पिनेटली, मल्टीपिनेटली कंपाऊंड.
आणि असं पाम सारखं जर नेचर दिसत असेल तर त्याला आपण म्हणतो पामेटली कंपाउंड. पहा, सिंपल लीफ आणि कंपाउंड लीफ, एंटायर लॅमिना ऑर डिवायडेड इंटू मेनी इन्सिशन्स ऑर लीफलेट्स. इथं जर पाहिलं आपण पिनेटली कंपाउंड कसं दिसतंय बघा, हा हा रॅचीस आहे आणि याच्यावरती दोन्ही साईडला लीफलेट अरेंज झालेले आहेत, मग ते अल्टरनेट अरेंज झालेले असतील. समजा असे हा रॅचीस आहे, याच्यावरती लीफलेट अल्टरनेट असू शकतात किंवा अपोजिट असू शकतात. आणि इथून इकडे एक लीफलेट तयार झालंय, लीफलेट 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 सगळ्या बाजूने तयार होत असतील तर पाम सारखं दिसतं, म्हणून त्याला पामेटली कंपाउंड असं आपण म्हणतो. पामेटली कंपाउंड हेअर पहा डिस्क्रिप्शन मध्ये. Here, incisions of lamina reaches up to midrib, breaking into number of leaflets. A bud is seen in the axil of petiole in the simple and compound leaves, but not in the axil of leaflet. Leaflet cha axil madhe nasto, leaf cha asto. Compound leaves are of two types, like pinnately compound and palmately कंपाउंड. पाहिलंय आपण इथं इथं पहा पिनेटली कंपाउंड लीव्स. इन दिस नंबर ऑफ लीफलेट्स आर प्रेझेंट ऑन कॉमन ऍक्सिस कॉल्ड ॲज रॅचिस विच रिप्रेझेंट द मिडरिब ऑफ लीफलेट. मिडरिब सारखं नेचर आहे याचं आणि दोन्ही साईडला अपोजिट किंवा अल्टरनेट लीफलेट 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 तयार झालेले असतात. नीम प्लांटमध्ये पाहतो आपण कडुनिंबाचं झाड पामेटली मध्ये, इन दिस लीफलेट्स आर अटॅच्ड टू द कॉमन पॉइंट ऍट द टिप ऑफ पेटिओल. सिल्क कॉटन हे एक्झाम्पल आहे. पहा सिल्क कॉटनमध्ये पाहिलं तर एक कॉमन ॲक्सिस आहे आणि त्या कॉमन ॲक्सिसवरती सगळ्या बाजूंनी लीफलेट डेव्हलप झालेले असतात, त्याला आपण पामेटली कंपाउंड म्हणतो सिल्क कॉटनमध्ये. आता या लीव्सची ज्या स्टेमवरती असलेली अरेंजमेंट आहे, दॅट अरेंजमेंट ऑफ लीव्स ऑन स्टेम इज कॉल्ड ॲज फायलोटॅक्सी. एक तर प्रत्येकाची युनिक कॅरेक्टर असावी यासाठी पण ते मॉडिफिकेशन आहे. आणि सगळे लीव्स प्लांटवरती असे अरेंज केले जातात की प्रत्येक लीफला दिवसभरात सनलाईट मिळाला पाहिजे. इट इज अ पॅटर्न ऑफ अरेंजमेंट ऑफ लीव्स ऑन स्टेम ऑर ब्रँच. इट इज ऑफ थ्री टाईप्स, अल्टरनेट अपोजिट अँड व्हरल. इथं जर पाहिलं तर तुम्हाला एक लीफ इकडं आहे, दुसरं इथून इकडं आहे, इथून इकडं आहे. हे लीव्स एकमेकाला अल्टरनेट आहेत. इथं पाहिलं तर दोन्ही एक इकडं इथूनच इकडं आहे, म्हणजे एकाच ॲक्सिसला दोन्ही साईडला नोडला लीव्स तयार होतात एकमेकाच्या अपोजमध्ये, त्याला अपोजिट म्हणायचं. आणि वरल्ड इथं जो नोड आहे त्या नोडपासूनच अनेक लीव्स सर्व बाजूंनी डेव्हलप होत असतील तर त्याला आपण म्हणतो वरल्ड. फायलोटॅक्सीमध्ये पुन्हा बरेच टाईप आहेत पण आपण त्याच्या डिटेलमध्ये आपल्याला जायची आवश्यकता नाही, आपल्यासाठी एवढं सफिशियंट आहे. त्यानंतर मॉडिफिकेशन ऑफ लीफ.
लीपचे अनेक कारणांसाठी मॉडिफिकेशन झालेले आहेत. लीव्स आर मॉडिफाइड टू परफॉर्म फंक्शन्स अदर दॅन फोटोसिंथेसिस. फोटोसिंथेसिस हे तर मेन फंक्शन लीपचं आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा लीपमध्ये अनेक मॉडिफिकेशन पाहायला मिळतात. जसं टेंड्रिल आहे, इथं टेंड्रिल दाखवलाय. क्लाइंबिंग, पी प्लांटमध्ये क्लाइंबिंगसाठी टेंड्रिलचा उपयोग होतो. स्पाइन्स, त्याच्यावर काटे असतात. कॅक्टायमध्ये डिफेन्ससाठी मॉडिफिकेशन झाले. आणि ओनियन किंवा गार्लिकमध्ये फ्लेशी लीव्ज जे आहेत ते स्टोरेज ऑफ फूडसाठी मॉडिफाय झालेले दिसतात. आपण ओनियन किंवा गार्लिकच्या स्ट्रक्चरमध्ये स्टडी केलेलं आहे, फ्लेशी लीव्ज आहेत ते. इथं पण पाहिलं तर फ्लेशी लीव्ज आहेत ते स्टोरेजसाठी मॉडिफाय झालेले आहेत. त्याचबरोबर काही ठिकाणी असे हुक्स असतात. हा, बिग्नोनियामध्ये लीपमध्ये असे हुक्स असतात. बिग्नोनिया ऑनजिस कॅक्टाय, कॅट स्नेल या प्लांट्समध्ये लीफ हुक्स पाहायला मिळतात. अकॅशिया अरिक्युलिफॉर्मिस या प्लांटमध्ये फायलोड मध्ये लीप असं मॉडिफाय झालेलं आहे. इथं हे लीव्ज छोटे छोटे पिनेटली कंपाऊंड दिसतात आणि फायलोड आहे इथं. फोटोसिंथेसिस म्हणजे ट्रान्सपिरेशन कमी व्हावं यासाठी हे मॉडिफिकेशन आहे. त्याचबरोबर पिक्चर प्लांट मध्ये जर पाहिलं तर त्याच्यामध्ये लीव्जचं मॉडिफिकेशन इन्सेक्ट कॅच करण्यासाठी, इन्सेक्टला पकडण्यासाठी, इन्सेक्टिव्हरस प्लांट आपण पाहतो त्यांच्यामध्ये इन्सेक्टला कॅच करण्यासाठी लीव्ज मॉडिफाय झालेले असतात. अनेक प्रकारे मॉडिफाय झालेले असतात. जसं इथं व्हेनस फ्लाय आहे, पिक्चर प्लांट आहे, व्हेनस फ्लाय ट्रॅप, पिक्चर प्लांट. पण कशासाठी? यांच्याकडं स्वतःचे लीव्ज आहेत म्हणजे स्वतःचं फूड स्वतः तयार करतात, तरीसुद्धा इन्सेक्ट कॅच करण्याची आवश्यकता यांना का भासते? बिकॉज दे ग्रोज ऑन पुअर नायट्रोजन सॉइल. नायट्रोजन डिफिशियंट सॉइलवरती वाढतात हे प्लांट, म्हणजे त्या सॉइलमध्ये नायट्रोजनची गरज भरपूर आहे सगळीकडंच, परंतु नायट्रोजन कमी उपलब्ध आहे अशा सॉइलमध्ये वाढतात. आणि मग त्या प्लांटला नायट्रोजन तर पाहिजे आणि सॉइलमध्ये नायट्रोजन कमी आहे, आणि मग ती गरज भागवण्यासाठी त्या प्लांटनी काय केलं, लीपमध्ये मॉडिफिकेशन करून इन्सेक्ट कॅच केले जातात. इन्सेक्टच्या बॉडीमधला नायट्रोजन ॲब्सॉर्ब केला जातो आणि स्वतःची नायट्रोजनची गरज भागवतात. याच्यासाठी ते मॉडिफिकेशन केलेलं आहे. सो दिस इज अबाउट लीफ, इट्स मॉडिफिकेशन. थँक्यू व्हेरी मच.